कोरोना विषाणूपासून रक्षण करणाऱ्या या सर्वात मोठ्या लसीकरण मोहिमेला सुरुवात झाली आहे. त्याअंतर्गत पनवेल शहरातील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये चौथे लसीकरण केंद्र सुरू करण्यात आलं आहे. या केंद्राचं आयुक्त सुधाकर देशमुख यांच्या हस्ते गुरुवारी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी त्यांनी कोरोना नियंत्रण आणण्यात संपूर्ण जगामध्ये आपला देश अग्रेसर राहणार असल्याचं प्रतिपादन केलं. पनवेल शहरातील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यात आलेल्या लसीकरण केंद्राच्या उद्घाटनावेळी आयुक्त सुधाकर देशमुख यांनी सांगितलं की पनवेल महानगरपालिका क्षेत्रात या लसीकरण केंद्राला चांगला प्रतिसाद मिळत असून यापूर्वी MGM हॉस्पिटल, डॉक्टर पोळ हॉस्पिटल, टाटा हॉस्पिटल या ठिकाणी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. साधारण 5 ते 5,500 कोरोना योद्ध्यांना ही लस द्यायची असून सध्या ही लस आरोग्य कर्मचारी यांना देण्यात येत आहे. आतापर्यंत 1,000 कोरोना योद्ध्यांना लस देऊन झाली आहे. 10 फेब्रुवारी पर्यंत पहिला टप्पा पूर्ण करायचा आहे. तरी सर्वांनी लसीकरण करून घ्यावं असं आवाहन आयुक्त सुधाकर देशमुख यांनी केलं. तर डॉक्टर प्रकाश पाटील यांनी नागरिकांनी कोरोना संदर्भात आवश्यक असलेल्या प्रतिबंधात्मक उपाययोजना पाळाव्यात. तसेच पहिला डोस घ्यावा, तसेच दुसरा डोस घेण्यात चूक करू नका, नाहीतर पहिल्या डोसचा काही उपयोग होणार नाही. कोरोना योद्ध्यांसाठी आम्हाला सेवा देण्याची संधी दिल्याबद्दल महापालिकेचे आम्ही आभार मानतो असं त्यांनी सांगितलं. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त संजय शिंदे, अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर, लाईफलाईन हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश पाटील, डॉक्टर जयश्री पाटील, डायरेक्टर पराग बेडसे, डॉक्टर आनंद गोसावी, चांडक रेहाना, डॉक्टर लोहारे, डॉक्टर अजिंक्य पाटील, डॉक्टर केतकी म्हस्के, डॉक्टर अभिजित म्हस्के, शुभांगी पाटील, रोजी सिंग यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. जागतिक पातळीवर उत्कृष्ट लस म्हणून सिद्ध झालेल्या भारतातील कोविशिल्ड आणि कोव्हॅक्सिन या व्हॅक्सिनेशनचं काम 16 तारखेपासून देशभरात सुरू झालेलं आहे. आणि मला सांगायला इथं आनंद होतो आहे की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये कंटेंट वर्गरला जेव्हा आपण हे व्हॅक्सिनेशन सुरू केलं, पहिल्या दिवशी काही अंशी लोकांमध्ये गैरसमज वाटला, पण अत्यंत चांगला प्रतिसाद इथं असून महाराष्ट्रामध्ये खूप चांगला यशस्वीपणे आपण व्हॅक्सिनेशन सुरू केल्याचा इथं आम्हाला आनंद मिळतो आहे. आपल्याला साधारणपणे 5 ते 5,500 जे फ्रंटेंड वर्कर आहे त्यांचं व्हॅक्सिनेशन पहिला टप्पा जो आहे तो 10 तारखेपर्यंत पूर्ण करायचा आहे. आणि त्यापैकी आता 1,000 लोकांचं व्हॅक्सिनेशनची प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे आणि पुढच्या 10-12 दिवसांमध्ये उरलेली करायची आहे. त्यामुळे व्हॅक्सिनेशन यशस्वीरित्या आपण करणार आहोत. आपल्याकडे सुरुवातीला 3 ठिकाणी म्हणजे MGM कामोठे, पोळ हॉस्पिटल आणि टाटा कॅन्सर या 3 ठिकाणी ऑलरेडी आपण व्हॅक्सिनेशनचे केंद्र सुरू केले आहेत. आणि हे चौथं केंद्र आज लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये आपण सुरू केलेलं आहे. खाजगी आणि सरकारी अशा दोन्ही ठिकाणी फ्रंटेंड वर्करनी जे काम केलेलं आहे, जे खऱ्या अर्थानं कोरोनाचे योद्धे आहेत, त्या योद्ध्यांसाठी ही सुविधा सुरुवातीला शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. कुणीही घाबरण्याचं अजिबात काही कारण नाही. आज आपण वृत्तपत्रामध्ये मीडियामध्ये पाहतो अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे, कुठल्याही प्रकारच्या रिॲक्शन्स नाहीत. आणि त्यामुळं कोरोना नियंत्रणासाठी जगामध्ये भारत नक्कीच पुढे आणि अग्रेसर राहणार आहे. तर ह्या व्हॅक्सिनेशनची आपण सर्वांनी लाभ घेतला पाहिजे आणि जसजसं उपलब्धता होईल तसतसा तो घेतला पाहिजे. काहीसुद्धा करू नये आणि विनाकारण टाळण्याचंही काही कारण नाही. पुन्हा एकदा मी आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांना याच्यामध्ये आवाहन करेल की तुम्हाला जेव्हा मेसेज येईल तेव्हा तात्काळ तुम्ही लसीकरणाचा लाभ घ्या. कोरोना 19 हे मोठं जागतिक संकट ज्याला आपण भारताने अतिशय यशस्वीपणे तोंड दिलेलं आहे. आणि यामध्ये खास करून जे कोरोना योद्धा, जे बऱ्याचशा कोरोना योद्ध्यांचा मृत्यू पण त्यामध्ये झालेला आहे, पोलीस कर्मचारी असोत, डॉक्टर असोत, पॅरामेडिकल स्टाफ असोत, रेव्हेन्यूचे लोक असोत, ह्या सर्वांनी याच्यामध्ये अतिशय ॲक्टिवली काम करून या कोरोनावर आपण खूप मोठा विजय मिळवलेला आहे. योगायोगाने भारतातली सगळ्या जगात प्रसिद्ध झालेली लस आपल्याकडे आली आणि आपण खुश केलं की आता कोरोनाची जी भीती आहे ती बरीशी गेली. तरी देखील मी सर्वांना आवाहन करीन की कोरोनाच्या दरम्यान जी काही आपण शिस्त लावून घेतली होती स्वतःला, मास्क लावणं, वारंवार हात धुणं, कमीत कमी लोकांच्या कॉन्टॅक्ट्समध्ये येणं, हे अजूनही काही दिवस काही महिने आपल्याला चालू ठेवायला लागणार आहे. आम्ही आमचा एक खारीचा वाटा म्हणून ह्या लसीकरणासाठी पनवेलमध्ये हे सेंटर सुरू केलेलं आहे.
आणि ह्या सेंटरमध्ये येऊन आपल्या सर्व करोना योद्ध्यांनी ज्यांची ज्यांची नावं त्यामध्ये आहेत त्यांनी सर्वांनी येऊन ह्या लसीकरणाचा लाभ घ्यावा. आणि एक मुद्दा म्हणून सांगावं असं वाटतं की पहिला डोस तर घ्या पण दुसरा डोस चुकवू नका, नाही त्या पहिल्या डोसचा उपयोग होणार नाही. बऱ्याच वेळा काही कारणास्तव दुसरा डोस राहून गेला तर त्या लसीचा उपयोग होणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आम्ही लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये वेगळं सेक्शन त्यासाठी दिलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला कम्फर्टेबली ती लस घेता येईल. आणि सर्व करोना योद्ध्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो मी. आणि त्यांनी लस घ्यावी, इवन ज्यांची ज्यांची काही इथे एनरोलमेंट आहे त्यांनी सगळ्यांनी येऊन लस घ्यावी ही पुन्हा एकदा लाईफलाईन हॉस्पिटलतर्फे विनंती करतो. आणि रेव्हेन्यू खात्यातले कमिशनर साहेब, आता जे सुधाकर देशमुख साहेब येऊन गेले, शिंदे साहेब येऊन गेलेत, त्यांचा जो स्टाफ आहे, गोसावी साहेब आहेत चीफ मेडिकल ऑफिसर, रेहाना मॅडम, चांडक मॅडम, ह्या सर्व पनवेल महानगरपालिकेचे काही वैद्यकीय स्टाफ आहे त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि कमिशनर साहेबांचे पण आभार मानतो की त्यांनी आम्हाला करोना योद्ध्यांची सेवा करण्यासाठी संधी दिली.